सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाने माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांना थेट कार्यमुक्त करण्याचा निर्णय घेतलाय। शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित असल्याने जिल्हा परिषद प्रशासनाने ही कार्यमुक्तीची कारवाई केली आहे। आमदार निलेश राणेंच्या अध्यक्षतेखाली मालवण तालुक्याची पहिली जामसभा पार पडली। या सभेत जनतेचे काही प्रश्न थेट जागेवर सोडवले, काही प्रश्नांना ठराविक मुदत देण्यात आली, तर रस्त्यांची दुरुस्ती न करताच बिले घेणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याचे आदेश देण्यात आले। कुडाळ तालुक्यातील निरुखे सुतारवाडी इथं गुप्तपणे सुरू असलेला अवैध बंदूक निर्मितीचा कारखाना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने टाकलेल्या धाडीत उद्ध्वस्त केला। या कारवाईत पोलिसांनी 1,14,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। 65 वर्षीय जगन्नाथ मेस्त्री याला अटक करण्यात आली आहे। भूमिगत वीज वाहिन्यांचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी आमसभेत केलाय। तसेच खोदाई केलेले रस्त्यांवर अपघात होत असल्याचं सांगितलंय। 15 मे पूर्वी वीज वितरण दुरुस्तीसह इतर कामं पूर्ण करण्याचे आदेश आमदार निलेश राणेंनी दिले। सावंतवाडी येथील एका बँकेत 200 रुपयांच्या बनावट नोटा आढळल्याप्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे। सांगलीतील एका गुन्ह्याशी या प्रकरणाचे धागेदोरे जुळल्यानं पोलिसांनी जेलमधून 6 आरोपींचा ताबा घेतला असून त्यांना सावंतवाडीत न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। परराज्यातील मासेमारी नौका या फोडल्याच पाहिजेत असं सांगत मच्छीमारांसाठी कोणतीही रिस्क घ्यायला तयार आहे असा इशारा आमदार निलेश राणेंनी आमसभेत दिला। दोडामार्ग येथील सीमा तपासणी नाक्यावर पोलिसांनी कारवाई करत गोवा बनावटीची दारू अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एकाला गजाआड केलाय। बेळगाव येथील प्रसाद शंकर गुणाजी असं संशयिताचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 2,51,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। कलमठ जिल्हा परिषद शाळा नंबर 1 पासून 150 मीटरवर असलेल्या एका इमारतीमधील व्यावसायिक गाळ्यांमध्ये बियर बार सुरू करण्यासाठी हालचाली सुरू आहे। मात्र बारबंदीसाठी ग्रामपंचायतनं विशेष सभा घेण्याची मागणी बैठकीत करण्यात आली। आमसभेला अनुपस्थित राहणाऱ्या परिवहन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी असे आदेश आमदार निलेश राणेंनी दिले। सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 27 एप्रिलला स्थानिक गुन्हा शाखा आणि सावंतवाडी पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवत अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली। या कारवाईत हजारो रुपयांचा बेकायदेशीर मद्यसाठा जप्त करण्यात आलाय। तिघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले। सावंतवाडीत बसून मालवणचं काम करू नका अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी BSNL अधिकाऱ्यांना आमसभेत खडेबोल सुनावले। पिंगुळी पाट मार्गावर भीषण अपघात घडला। रस्त्यालगत पार्क करून ठेवलेल्या बोलेरो पिकअपला समोरून येणाऱ्या अल्टो कारनं जोरदार धडक दिल्यानं दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय। नागरिकांना शासकीय सेवा वेळेत पारदर्शक आणि जबाबदारीनं मिळाव्यात यासाठी साजरा करण्यात येणारा सेवा हक्क दिन जिल्हाधिकारी कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांच्यासह विभाग प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते। गैरकायदा बिगर परवाना गोवा बनावटीची दारू बाळगलेल्या स्थितीत आढळल्याप्रकरणी फोंडा घाट येथील भूषण विष्णू कोथिंबिरे याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। माझगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची पोटनिवडणुकीच्या मतदानादरम्यान खोतवाडा येथील दत्तात्रय उर्फ बंटी सावंत यांनी आपल्या लग्नाच्या आधी मतदान करून नागरिकांसमोर आदर्श निर्माण केलाय। लग्नाचा सोहळा असूनही त्यांनी प्रथम आपला मतदानाचा हक्क बजावलाय। पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई आणि दिबांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे यांच्या संयुक्त विद्यमानं सुवर्ण महोत्सव सांगता समारोह शुक्रवारी 1 मे रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे। सावंतवाडी माझगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची पोटनिवडणूक होत असून मतदानासाठी नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे। सरपंच पदासाठी माजी सरपंच दिनेश सावंत यांच्या पत्नी जयश्री सावंत यांच्या या अपक्ष म्हणून रिंगणात आहेत, तर त्यांची थेट लढत शिवसेना भाजप पुरस्कृत रंजना कांसे यांच्याशी होतीये। लवकरच सुरू होणाऱ्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना वेळेवर आणि मागणीप्रमाणे खत पुरवठा व्हावा यासाठी शासनाच्या कृषी विभागाने चोख नियोजन केलंय। सिंधुदुर्गात यंदाच्या खरीप हंगामासाठी 5,500 मेट्रिक टन युरिया तर 5,200 मेट्रिक टन संयुक्त खत साठा मंजूर करण्यात आलाय। शालेय जीवनातच विद्यार्थ्यांमध्ये शिवकालीन मर्दानी खेळांची ओळख होण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांच्या संकल्पनेतून आणि श्री शंभो छत्रपती मर्दानी आखाडा वंदूर कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकालीन मर्दानी खेळांचं प्रशिक्षण शिबिर 24 एप्रिल ते 28 एप्रिल या कालावधीत दोडामार्ग इंग्लिश स्कूलमध्ये पार पडलं। रत्नागिरी जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे। 6 तालुक्यात तब्बल 15 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे। जिल्ह्यातील 32 गावातील 78 वाड्यांमध्ये
692 टँकरच्या फेऱ्या होत आहेत. रेल्वे प्रशासनाकडून दादर आणि ठाणे स्थानकांवर गाड्यांच्या शॉर्ट टर्मिनेशनला आणखीन 23 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरील काही गाड्या 19 मे पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ऐवजी दादर आणि ठाणे स्थानकांपर्यंतच धावतील. बंदर कप्ताननं मांडवी नदीत नवीन जहाज केवळ तात्पुरते नांगरण्यास परवानगी देण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट जनरल देविदास पांगम यांनी दिली आहे. त्यासाठी या जागेची पाहणी केल्याची माहिती देत न्यायालयात अहवाल सादर करण्यात आला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून येत्या 21 जूनला शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेला यंदा रेकॉर्ड ब्रेक उमेदवारांनी नोंदणी केली असून तब्बल 6 लाख उमेदवार संबंधित परीक्षा देण्यात येणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. रिक्षा आणि टॅक्सी चालकांवर मराठी भाषा सक्तीसाठी कारवाई नाही, पण मराठी आली पाहिजे, आमची मोहीम सुरू राहील असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं आहे. उन्हाळा ऐन भरात पोहोचलेला असताना जवळपास 2 महिन्यात आतापर्यंत केवळ तुरळक ठिकाणीच पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे आठवड्याच्या अखेरीस मान्सूनपूर्व पावसाची तूट 72.3% वाढली आहे. अनेकांनी हा परिणाम अल निनोचा असल्याचं म्हटलंय.